मित्रांनो, जय जिजाऊ. मी संतोष शिंदे. मी आज जय भीम चित्रपट पाहिला, अभिमान वाटला. कारण आपल्या भारतामध्ये लोकशाही असताना सर्व ना समान हक्क अधिकार या संविधानात दिलेले असताना सुद्धा आजही अन्याय होतो. आम्ही बोलत नाही, त्याच्या विरुद्ध आवाज उठवत नाही. आणि जर आवाज उठवणारे जर झोपलेले असतील आणि रक्षक जर भक्षक बनत असतील तर कायद्याने तुम्हाला सर्व अधिकार दिलेत. या चित्रपटामध्ये कुठेही जय भीम शब्द उच्चारलेला नाही, तरीही डोक्यावर घेतलं जातं. कारण या देशाचं संविधान आमच्या भीमाने लिहिलंय, याचा आम्हाला अभिमान असला पाहिजे आणि तो आहेच. पण प्रत्येकाने अन्याय अत्याचाराच्या विरोधात इथल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांवर जर कधी अन्याय झाला तर नेहमी पेटून उठलं पाहिजे. कायद्याचं राज्य आणि ही सगळी प्रशासकीय यंत्रणा घटनेच्या चौकटीत आपण ती राबवून घेतली पाहिजे आणि ती सत्यासाठी लढली पाहिजे. म्हणून जय भीम. सत्य की जय हो, सत्यमेव जयते. आणि या संपूर्ण चित्रपटाच्या टीमचं मी संभाजी ब्रिगेडच्या वतीने अभिनंदन करतो. कारण अतिशय सुंदर, चांगला आणि अभिमान वाटावा असा चित्रपट आहे आणि तो प्रत्येकाने पाहिला पाहिजे. आणि इथली लोकशाही जर आम्हाला आमचे हक्क अधिकार देत नसेल तर तिला जागेवर वठणीवर आणण्यासाठी तुम्ही आम्ही परत एकदा संघर्ष केला पाहिजे. आणि चळवळीच्या रूपाने या व्यवस्थेच्या विरोधात गेंड्याच्या कातडीचे अधिकारी असतील किंवा पुढारी असतील, जर कायदा त्यांच्या सोयीनं वापरणार असतील तर त्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. लोक चळवळ उभी केली पाहिजे. एवढंच या माध्यमातून सांगतो. जय भीम, जय शिवराय.